फ्रेंड्स, प्रांजलीज किचन मध्ये मी प्रांजली तुम्हा सगळ्यांचं परत एकदा मनपूर्वक स्वागत करते। तर जास्त वेळ न घालवता आपण लगेचच व्हिडिओला सुरू करूया। एकदम टम्म फुगलेला आणि खायला तितकाच टेस्टी, पाहूनच तोंडाला पाणी सुटेल असा आपण आज चीज पराठा बनवतोय। तर त्यासाठी मी 1 वाटी इथे मैदा घेतलेला आहे आणि तितकंच आपल्याला गव्हाचं पीठ घ्यायचं आहे किंवा 2 वाट्या मैदा किंवा 2 वाट्या गव्हाचं पीठ घेतलं तरीही चालेल, पण मी इथं दोन्ही 1-1 वाटी घेतलेला आहे। चवीनुसार थोडंसं मीठ टाकायचं आहे आणि 2 चमचे तेल। मीठ आणि तेल दोन्ही व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे आपल्याला आणि पाणी टाकून हे आपल्याला मळून घ्यायचं आहे। खूप जास्त घट्टही मळायचं नाही आणि खूप पातळ सुद्धा मळायचं नाही। नेहमीप्रमाणे जसं आपण पोळ्यासाठी कणिक मळतो अगदी तसंच आपल्याला हे मळून घ्यायचं आहे। आता इथं मळून झालेलं आहे आणि एक 10 मिनिटांसाठी आपण यावरती झाकण ठेवून हे साईडला ठेवूया। 10 मिनिटांनंतर हे पीठ आता छान भिजलेलं आहे। परत एकदा मी हे थोडंसं मळून घेते आणि यातला एक छोटासा गोळा आपल्याला काढून घ्यायचा आहे आता आणि खाली थोडंसं मैदा टाकून आपल्याला त्याची पोळी लाटून घ्यायची। तर ही पोळी तुम्हाला जितकी जास्त पातळ लाटता येईल तितकी पातळ लाटायची। पूर्ण लाटून झाल्यानंतर त्याला आपल्याला तूप लावून घ्यायचं आहे किंवा तुम्ही इथे बटर सुद्धा वापरू शकता। आणि पोळीला तूप लावल्यानंतर यामध्ये मी वापरत आहे मोझरेला चीज। तर या चीजमुळे या पराठ्याची टेस्ट दुप्पट होते, खूप छान लागतो हा पराठा। तुम्ही या ठिकाणी चीज क्यूब सुद्धा वापरू शकता। आणि साईडला आपल्याला इथं पाणी लावून घ्यायचं आहे। व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे पोळीला सगळ्या बाजूने आपल्याला अगोदर पाणी लावून घ्यायचं आहे आणि एकदम हलक्या हाताने अशी घडी करून घ्यायची आपल्याला त्याची। आपण आतमध्ये चीज टाकलेला आहे आणि चारी बाजूनी ती आपल्याला बंद करून घ्यायचं आहे आता। आणि परत एकदा थोडंसं मैदा लावायचं याच्यावरती आणि एकदम हलक्या हाताने आपल्याला हे परत एकदा थोडी पोळी लाटून घ्यायची। खूप जास्त लाटायचं नाही, अगदी हलक्या हाताने 1 ते 2 वेळा आपल्याला हे लाटून घ्यायचं आहे। आता तवा सुद्धा तिकडे गरम झालेला आहे। तव्याला आपण थोडंसं अगोदर तूप लावून घेऊयात। पराठे करतेवेळी तुम्ही तुपाचा किंवा बटरचा कशाचाही वापर करू शकता, पण ज्यावेळी मी पराठे बनवते त्यावेळी शक्यतो तूप किंवा घरचं लोणी वापरते, मला त्याची टेस्ट जास्त आवडते। आता दोन्ही बाजूनी मी इथं तूप लावून मस्त असा हा चीज पराठा भाजून घेते। हा असाच खायला खूप मस्त लागतो। लहान मुलांना काय मोठ्यांना सुद्धा हा पराठा खूप आवडतो। आता हा भाजलेला आहे, आपण आता काढून घेऊयात आणि हा गरम आहे त्यामुळे थोडंसं गार झाल्यानंतर आपण हा कट करून घेऊयात। एकदम मस्त यातलं चीज मेल्ट झालेला आहे, पाहूनच तोंडाला पाणी सुटतं असा हा चीज पराठा तुम्ही सुद्धा घरी एकदा नक्की ट्राय करा। आणि हे जर तुम्ही घरी बनवलं तर तुमची मुलं बाहेर खायचा हट्ट करणारच नाही। जर आजचा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर प्रांजलीज किचन या माझ्या YouTube चॅनलला सबस्क्राईब करा। भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय।